मी प्रिया आणि आपण पाहताय इंडिया न्यूज 1। घेऊयात आज दिवसभरातील राज्यासह देश विदेशातील महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपर फास्ट मधून। कोल्हापूर जिल्ह्यातील हेरपाड ग्रामपंचायतीने विधवा प्रथा बंद केल्याच्या ठरावाची शासनाने दखल घेतली असून राज्यातील सर्व ग्रामपंचायतींनी विधवा प्रथा बंद करण्यासाठी हेरवाड ग्रामपंचायतीचा आदर्श समोर ठेवून कार्य करावे असा शासन परिपत्रक जारी करण्यात आलाय। सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे जागतिक पातळीवर स्वतःची स्वतंत्र ओळख असणारे विद्यापीठ असून पुढील काळामध्ये मला जेवढा काळ या विद्यापीठात सेवा करण्याची संधी मिळेल त्यात मी या विद्यापीठाच्या मानांकनात आणखी भर घालण्याचा प्रयत्न करेन असे प्रतिपादन डॉ. बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाचे कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉ. कारभारी काळे यांनी व्यक्त केलंय। ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील घाटघर उदंचन जलविद्युत प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांवर तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी आज दिले आहेत। घाटघर उदंचन जलविद्युत प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांबाबत आज जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि त्यावेळी त्यांनी या सूचना दिल्या। अहमदनगर जिल्ह्यामध्ये जवळपास 10.5 लाख टन ऊस हा गाळपाविना आजही शेतात उभा आहे। गाळप हंगाम हा संपून गेलाय तरीही शेतकरी आपला ऊस तुटून जाण्याची आस लावून बसलेत। कारखाना कार्यक्षेत्रातील ऊसाचे गाळप झाल्याशिवाय कारखाने बंद होणार नाहीत असे पोकळ आश्वासन राज्य सरकार देत असले तरी ऊस तोडणी कामगारांची कमतरता आणि गाळप क्षमता यामुळे लाखो टन ऊसाच्या शेतातच खोडक्या होईल असे चित्र सध्या दिसतंय। खोटी बिले देऊन शासनाची करोडो रुपयांची महसूल हानी करणाऱ्या करदात्यांविरोधात शासनाने विशेष मोहीम हाती घेतली आहे। या मोहिमेअंतर्गत मै एस एस सर्व्हिसेस या प्रकरणाचा तपास करून या प्रकरणातील मुख्य सूत्रधार शशांक वैद्य यांना अटक करण्यात आली असल्याचे वस्तू आणि सेवा कर विभागाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे। विडीडी चाळींच्या पुनर्विकासाला गती देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सूचना। एनएम जोशी मार्ग आणि वरळी येथील बीडीडी चाळींच्या पुनर्विकासाला गती देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलंय। या चाळींमध्ये 2011 आधीपासून पोलीस सेवा निवासस्थानात राहत असलेल्या पोलिसांच्या कुटुंबियांना बांधकाम दराने ही घरे देता यावीत यासाठी गृहनिर्माण विभागाने आवश्यक ती कार्यवाही करावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत। महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारला ओबीसी आरक्षण द्यायचं नाही का असा खडा सवाल भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी केलाय। आरक्षण देण्यासाठी सरकारमध्ये इच्छा आणि प्रयत्नांचा अभाव जाणवत असल्याचंही त्यांनी म्हटलंय। सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेशातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधील राजकीय ओबीसी आरक्षणाला परवानगी दिली आहे अशी माहिती एएनआयने ट्विट करत दिली आहे। मण्यांचा रत्नजडित महाल असला तरी मुंगी आत कसे शिरावे या विवंचनेत असते पत्रकारांचं कार्य हे असंच असतं। वाईटात चांगलं शोधणं आणि जिथे काही खटकत असेल तिथे ते समाजासमोर आणण्याचं काम पत्रकार करत असतात। पत्रकार हे निडरपणे ध्येयनिष्ठपणे समाजाला आरसा दाखवण्याचं कार्य करतात असे प्रतिपादन महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी केलंय। पवारांनो वेळीत सुधारा अन्यथा घराणेशाहीला वैतागून लोकांनी उद्रेक केला तर तुमची अवस्था श्रीलंकेसारखी होईल अशी जाहीर टीका भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर केली आहे। जर महाराष्ट्र पवारांची संस्कृती शिकला तर महाराष्ट्र मातीत जाईल असंही ते म्हणाले। ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर आज आमदार गोपीचंद पडळकर यांनी पवार कुटुंबियांवर आगपखड केली आहे। ओबीसी आरक्षणाची हत्या पवार यांनीच केली आपल्या जवळच्या प्रस्थापितांना सत्तेत वाटा मिळावा यासाठीच पवारांची धडपड सुरू असून त्यांना ओबीसी समाजाला आरक्षण द्यायचं नाही असा आरोप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलाय। शहरातील विकास कामांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय। विकासकांनी केलेल्या काही मागण्यांचा थेट परिणाम राज्याच्या महसुलावर होणार असल्यानं त्यावर तोडगा काढण्यासाठी एका विशेष समितीची स्थापना करण्याचा निर्णय आता नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे।
एकेकाळी पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार चालणाऱ्या शिवसेनेमध्येही बाले किल्ला असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यात गटबाजी वेगाने वाढू लागली असल्याचं दिसतंय। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्याचा थेट लाभ होण्याची चिन्ह आहे। ही गटबाजी इतक्या टोकाला गेली आहे की जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल परब यांना या पदावरून हटवण्याची मागणी जिल्ह्यातील शिवसैनिकांकडूनच आता होतीये आणि ते कमी होते म्हणून की काय जिल्ह्यातील शिवसेनेचे वजनदार मंत्री उदय सामंत यांच्या राजीनाम्याचीही मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे। शेजारच्या बीड जिल्ह्यात जायचं तर धनंजय मुंडे आणि पंकज मुंडे यांना राग येईल का असा प्रश्न पडतो, मात्र इथे दोघे एकाच व्यासपीठावर एकत्र बसून छान बोलतात याचा अर्थ तुमचं बरं चाललंय, आम्ही विनाकारण विचार करत राहतो असं म्हणत वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी जोरदार फटकेबाजी केली आहे। यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झाल्यानं पारा आता घसरला असताना आज सकाळी 6 वाजल्यापासूनच महागाव शहर आणि फुलसावंगी येथे मान्सून पूर्व पावसानं हजेरी लावलीये। दरम्यान पाऊस सुरू होण्याआधी जोरदार मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात झालीय। वादळी वाऱ्यासह उमरखेड शहरात जोरदार पाऊस सुरू झालाय। बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टीचे पती आणि उद्योजक राज कुंद्रा यांच्या अडचणीत आणखी एकदा वाढ झाली आहे। ईडीने राज कुंद्रा विरोधात फेमा अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानं राज कुंद्रांना पुन्हा एकदा अटक होण्याची शक्यता आहे। पॉन रॅकेट मधून मिळालेली रक्कम राज कुंद्रा यांच्या विहान कंपनीत मेंटेनन्सच्या नावाखाली जमा केली जात होती। विहान कंपनीच्या तब्बल 13 बँक खात्यांमध्ये लाखो रुपयांचे व्यवहार झाले असल्याचे ईडीने म्हटलंय। जे कोणी स्वतः पदवीधर असतील त्यासोबतच आपल्या परिवारातील सदस्य मित्र नातेवाईक आणि गावातील पदवीधर व्यक्ती यांनी पदवीधर मतदार यादीत नाव नोंदणं आवश्यक आहे आणि त्यानंतरच पदवीधर मतदार संघातील उमेदवारास मतदान करता येणार आहे। त्यासाठी लागणारे अर्ज उपलब्ध आहेत। नाव नोंदणी करता आधार कार्ड, पदवीची मार्कशीटची झेरॉक्स किंवा पदवीची झेरॉक्स आणि फोटो आवश्यक आहेत। पदवीधर युवक युवतींनी उमरखेड तालुका पदवीधर मतदार नोंदणी अभियानात सहभागी व्हावे असे आवाहन अतुल खंदारे यांनी केलंय। प्रेक्षकहो, आज दिवसभरातील राज्यासह देश विदेशातील महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा घेऊन झाला आहे, मात्र अशाच प्रकारच्या नवनवीन आणि ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आजच इंडिया न्यूज 1 या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका।